नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस के क्लासच्या यूट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण सायन्स फर्स्ट यामधील काही एक्सरसाइज सॉल्व केली. ग्रॅव्हिटेशनल त्याचे आणि पिरियॉडिक क्लासिफिकेशन याचे एक्सरसाइज टेक्स्टबुकमधली एक्सरसाइज सॉल्व केलेली आहे. ते तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याचप्रमाणे सायन्स सेकंडमधील फर्स्ट लेसन हेरिडिटी अँड इव्होल्यूशन त्याची एक्सरसाइज सॉल्व केलेली आहे. त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. आता आपण बघत आहोत सायन्स सेकंडमधील सायन्स सेकंड यामधील टेक्स्टबुक सोल्युशन बघतो आहोत. तर सायन्स सेकंडमधील हा सेकंड लेसन आहे, लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स पार्ट फर्स्ट. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे. टेक्स्टबुकमध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते सर्व क्वेश्चन्स यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेले आहेत आणि जे ॲन्सर्स आहेत ते साध्या सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना समजेल आणि अंडरस्टँड होईल अशा सोप्या भाषेमध्ये एक्सप्लेन करण्यात आलेले आहे. तर चला तर बघूया आपण. फर्स्ट क्वेश्चन आहे, फिल इन द ब्लँक्स अँड एक्सप्लेन द स्टेटमेंट्स. आपल्याला फिल इन द ब्लँक्स पण करायला लावलेत आणि ते जे स्टेटमेंट आहे ते आपल्याला एक्सप्लेन पण करायला सांगितलेलं आहे. तर फर्स्ट आहे, आफ्टर complete oxidation of a glucose molecule dash number of ATP molecules are formed. तर त्याचं ॲन्सर आहे खाली, आफ्टर completion of oxidation of glucose molecules 38 number of ATP molecules are formed. त्याचं एक्सप्लेनेशन पण दिलेले. 38 नंबर कसे, तर ग्लायकोलिसिसमध्ये ATP molecules are formed 4. ग्लायकोलिसिसमध्ये परत ATP molecules 2 त्याच्यामध्ये यूज केले जातात. क्रेब्स सायकलमध्ये ATP मॉलिक्युल्स 2 फॉर्म होतात. ETC रिॲक्शनमध्ये NADH2 30 ATP आणि NADH2 4 ATP. असे हे 34 तयार होतात. टोटल ATP मॉलिक्युल्स प्रोड्यूस 4 + 2 + 34 टोटल होतात 40 ATP आणि यूज झालेले आहेत. बघा, ग्लायकोलिसिसमध्ये यूज झालेले आहेत 2. ते सबस्ट्रॅक्ट केल्यानंतर टोटल होतात 38. 38 ATP मॉलिक्युल्स तयार होतात. सेकंड आहे बी, ॲट द एंड ऑफ ग्लायकोलिसिस डॅश मॉलिक्युल्स आर ऑब्टेन. ॲट द एंड ऑफ द ग्लायकोलिसिस पायरुविक मॉलिक्युल्स आर ऑब्टेन. एक्सप्लेनेशन दिलेलं आहे पायरुविक ॲसिड कसे ऑब्टेन होतं. प्रोसेस ऑफ ग्लायकोलिसिस occurs in cytoplasm. A molecule of glucose is oxidized step by step in the process and 2 molecules of each pyruvic acid, ATP, NADH2 and water are formed. Molecules of pyruvic acid formed in this process are converted into molecules of acetyl coenzyme A. C आहे, genetic recombination occurs in dash phase of prophase of meiosis first. तर त्याचे ॲन्सर चेक करूया आपण. तर बघा, जेनेटिक रिकॉम्बिनेशन ऑकर्स इन पॅचेटिन. पॅचेटिनमध्ये पॅचेटिन फेजला ऑफ प्रोफेज ऑफ मेओसिस फर्स्ट. एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. इन प्रोफेज ऑफ मेओसिस फर्स्ट देअर आर टोटल 5 स्टेजेस. कोणकोणते, तर ते लेप्टोटीन, पॅचेटिन, डिप्लोटीन, झायगोटीन अँड डायकायनेसिस. ऑफ दिस ही जे 5 आहेत त्याच्यापैकी ऑफ दिस इन पॅचेटिन द प्रोसेस ऑफ क्रॉसिंग ओव्हर टेक्स प्लेस बिटवीन होमोलॉगस क्रोमोझोम्स. त्यानंतर डी आहे, ऑल क्रोमोझोम्स आर अरेंज्ड पॅरलल टू इक्वेटोरियल प्लेन ऑफ सेल इन डॅश फेज ऑफ मायटोसिस. मायटोसिसच्या कोणत्या फेजमध्ये इक्वेटोरियलला सर्व क्रोमोझोम्स अरेंज केले होतात, तर बघूया आपण. ऑल क्रोमोझोम्स आर अरेंज पॅरलल टू इक्वेटोरियल प्लेन ऑफ सेल इन मेटाफेज ऑफ मायटोसिस. मायटोसिसची जी मेटाफेज फेज आहे त्या फेजमध्ये इक्वेटोरियल प्लेनला येतात सर्व क्रोमोझोम्स. एक्सप्लेनेशन आहे त्याचं, ऑल क्रोमोझोम्स आर अरेंज पॅरलल टू इक्वेटोरियल प्लेन सेंट्रल प्लेन ऑफ द सेल. स्पेशल टाईप ऑफ फ्लेक्झिबल प्रोटीन फायबर्स, त्यालाच आपण म्हणतो स्पिंडल फायबर्स, आर फाउंड बिटवीन सेंट्रोमियर ऑफ ईच क्रोमोझोम्स अँड बोथ सेंट्रिओल्स.
ई आहे फॉर फॉर्मेशन ऑफ प्लाझ्मा मेम्ब्रेन डॅश डॅश मॉलिक्युल्स आर नेसेसरी. प्लाझ्मा मेम्ब्रेन फॉर्म होण्यासाठी कसले मॉलिक्युल्स नेसेसरी आहेत, तर त्याचे आन्सर आहे फॉर फॉर्मेशन ऑफ प्लाझ्मा मेम्ब्रेन फॉस्फोलिपिड्स. लक्षात ठेवायचं तुम्हाला फॉस्फोलिपिड्स. ओके, फॉस्फोलिपिड्स मॉलिक्युल्स आर नेसेसरी. एक्सप्लेनेशन अपॉन द डायजेशन ऑफ फॅट्स fatty acids and glycerol are formed. The fatty acids can be converted into phospholipid which is essential molecule for development of plasma membrane. Okay, F आहे our muscle cells perform dash type of respiration during exercise. exercise ओके, कोणत्या टाईपमधलं रेस्पिरेशन, पण आपल्याला पहिले रेस्पिरेशनचे टाईप्स माहीत पाहिजे. तर ते आहेत एरोबिक आणि अनएरोबिक. ओके, तर एरोबिक आहे का अनएरोबिक आहे यापैकी तुम्हाला आन्सर द्यायचं आहे की आपले आवर मसल्स म्हणजे आपले मसल्स एक्झरसाइज करत असताना कोणत्या प्रकारचे रेस्पिरेशन करतात. ओके, तर त्याचं आन्सर आहे आवर मसल्स सेल परफॉर्म अनएरोबिक. लक्षात ठेवा, अनएरोबिक म्हणजेच विदाऊट प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. आवर मसल सेल परफॉर्म्स अनएरोबिक टाईप ऑफ रेस्पिरेशन ड्युरिंग एक्झरसाइज. एक्सप्लेनेशन दिलेलं आहे व्हेन द proportion of oxygen is less than the cells switch over to anaerobic respiration. ज्यावेळेस ऑक्सिजनची कमतरता असेल त्यावेळेस जे सेल्स आहेत ते अनएरोबिक रेस्पिरेशन करतात. व्हेन वी आर एक्झरसाइज देअर इज इन्क्रीज डिमांड ऑफ ऑक्सिजन. ज्यावेळेस आपण एक्झरसाइज करतो त्यावेळेस ऑक्सिजनची खूप जास्त प्रमाणात आवश्यकता असते फॉर मसल सेल्स. इफ धिस इज नॉट फुलफिल दे परफॉर्म अनएरोबिक रेस्पिरेशन. मग ऑक्सिजनची कमतरता जर असेल तर त्यावेळेस काय होईल, मग अनएरोबिक रेस्पिरेशन होईल. या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चन कंप्लीट झालेला आहे. तर सेकंड क्वेश्चन बघा, राईट डेफिनेशन्स. ओके, त्यामध्ये फर्स्ट आहे न्यूट्रिशन. न्यूट्रिशन द प्रोसेस बाय विच ऑर्गॅनिझम्स टेक अप न्यूट्रियंट्स अँड युटिलाइज दीज न्यूट्रियंट्स फॉर व्हेरियस बायोलॉजिकल ॲक्टिव्हिटीज इज कॉल्ड न्यूट्रिशन. न्यूट्रिशन काय आहे, तर एक प्रोसेस आहे. कसली प्रोसेस आहे, तर ऑर्गॅनिझम टेक अप न्यूट्रियंट्स अँड युटिलाइज दीज न्यूट्रियंट्स फॉर व्हेरियस बायोलॉजिकल ॲक्टिव्हिटीज. ओके, न्यूट्रियंट्समध्ये काय आहे बघा, न्यूट्रियंट्सची डेफिनेशन द सबस्टन्स. न्यूट्रियंट्स म्हणजे एक सबस्टन्स आहे, नाऊन आहे. तर कोणत्या सबस्टन्सला, द सबस्टन्सेस लाईक कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, लिपिड्स, विटॅमिन्स, मिनरल्स एक्सेट्रा विच आर कंपोनंट्स ऑफ द फूड आर कॉल्ड न्यूट्रियंट्स. यांना काय म्हणतो आपण, न्यूट्रियंट्स म्हणतो. कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, लिपिड्स, विटॅमिन्स, मिनरल्स या सर्वांना काय म्हणतो आपण एकत्रितपणे न्यूट्रियंट्स म्हणतो. ठीक आहे, प्रोटीन्सची डेफिनेशन बघा, प्रोटीन्स आर अ टाईप ऑफ बायोमॉलिक्युल्स विच आर मेड अप ऑफ अमायनो ॲसिड्स. ओके, प्रोटीन्स आपल्याला माहिती आहे, आपण हे अगोदर पण बघितलेलं आहे की प्रोटीन्स आर मेड अप फ्रॉम अमायनो ॲसिड्स. ओके, कॉम्बिनेशन ऑफ अमायनो ॲसिड्स. देर आर 20 टाइप्स ऑफ अमायनो ॲसिड्स. ओके, ठीक आहे, प्रोटीन्स आर अ टाइप ऑफ बायोमॉलिक्युल्स विच आर मेड अप ऑफ अमायनो ॲसिड्स. अ प्रोटीन इज मेड अप ऑफ सेव्हरल अमायनो ॲसिड्स विच आर लिंक्ड टुगेदर बाय पेप्टाइड बॉन्ड्स. जे अमायनो ॲसिड्स आहेत एकमेकांना जॉईन झालेले आहेत ना, ते त्यांच्यामधला बॉन्ड जो आहे त्याला काय म्हणतो आपण, पेप्टाइड बॉन्ड्स म्हणतो. दे प्ले व्हेरियस रोल्स लाईक हेल्प इन बॉडी बिल्डिंग, रिपेअरिंग वर्म आउट सेल्स अँड कीपिंग अस हेल्दी. ओके, आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला प्रोटीनची आवश्यकता आहे, जसं बिल्डिंग म्हणजे ग्रोथ होण्यासाठी, रिपेअरिंग और वर्म्स म्हणजे आपण जखम वगैरे झाली असेल तर ती भरून काढण्यासाठी आपल्याला प्रोटीनची काय असते, आवश्यकता असते. सेल्युलर रेस्पिरेशनची डेफिनेशन बघा काय आहे, तर ग्लुकोज अ टाईप ऑफ कार्बोहायड्रेट्स इज ऑक्सिडाइज स्टेप बाय स्टेप इन द सेल. दिस इज कॉल्ड एज सेल्युलर रेस्पिरेशन. ग्लुकोज अ टाईप ऑफ कार्बोहायड्रेट. ओके, म्हणजे ग्लुकोज कसला टाईप आहे तर तो कार्बोहायड्रेट्सचाच टाईप आहे आणि त्याचं ऑक्सिडेशन होतं, म्हणजे ऑक्सिडाइज स्टेप बाय स्टेप इन द सेल्स. सेलमध्ये त्याचं स्टेप बाय स्टेप ऑक्सिडाइज होतं. दिस इज कॉल्ड एज सेल्युलर रेस्पिरेशन. सेलमध्ये होतं म्हणून त्याला सेल्युलर रेस्पिरेशन म्हणतात. एरोबिक रेस्पिरेशन, एरोबिक म्हणजे इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. द रेस्पिरेशन प्रोसेस इन विच ऑक्सिजन इज इव्हॉल्व इज कॉल्ड एरोबिक रेस्पिरेशन. म्हणजे रेस्पिरेशन वेअर द ऑक्सिजन इज प्रेझेन्स, इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, त्या रेस्पिरेशनला आपण एरोबिक रेस्पिरेशन म्हणतो. ग्लायकोलिसिस. ग्लायकोलिसिसची डेफिनेशन बघा काय आहे, ग्लायकोलिसिस इज अ प्रोसेस इन विच ग्लुकोज इज ऑक्सिडाइज स्टेप बाय स्टेप फॉर्मिंग 2 मॉलिक्युल्स ऑफ इच, पायरुविक ॲसिड, ATP, NADH2 अँड वॉटर. प्रत्येकाचे 2 मॉलिक्युल्स मिळतात आपल्याला, पायरुविक ॲसिडचे, ATPचे, NADH2 आणि वॉटरचे. ग्लायकोलिसिस कुठे बघितलं होतं आपण, एरोबिक रेस्पिरेशनचे 3 स्टेप्स आहेत.
त्याच्यातली फर्स्ट स्टेप जी आहे ती ग्लायकोलिसिस आहे. ग्लायकोलिसिसमध्ये कोणते प्रॉडक्ट्स तयार होतात तर ही. ओके, तर ग्लायकोलिसिस इज अ फर्स्ट स्टेप ऑफ एरोबिक रेस्पिरेशन इन विच वी गेट टू मॉलिक्युल्स ऑफ इच पायरुव्हिक ॲसिड, ATP, NH2 अँड वॉटर असं लिहिलं तरी तुम्ही चालेल. आता या ठिकाणी आपल्याला डिस्टिंग्विश करायचं आहे. तर आपल्यासमोर आहे ग्लायकोलिसिस अँड TCA सायकल. यांचं आपल्याला काय करायचं आहे, डिस्टिंग्विश करायचं आहे, डिफरन्स. तर बघा, ग्लायकोलिसिस आहे ते ऑकर्स इन सायटोप्लाझम. ग्लायकोलिसिस कुठे घडतं तर सायटोप्लाझममध्ये. ओके, मायटोकॉन्ड्रिया TCA सायकल जी घडते ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिड सायकल ही मायटोकॉन्ड्रियामध्ये. ओके, वन मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज इज ऑक्सिडाइज्ड. ग्लायकोलिसिसमध्ये वन मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज इज ऑक्सिडाइज्ड अँड मॉलिक्यूल ऑफ ॲसिटिल को एन्झाईम इज कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड. यामध्ये ग्लायकोलिसिसमध्ये ग्लुकोज ऑक्सिडाइज होतं आणि TCA सायकलमध्ये ॲसिटिल को एन्झाईम A कम्प्लिटली ऑक्सिडाइज होतं. थर्ड पॉईंट आहे प्रोड्यूस टू मॉलिक्युल्स ऑफ इच पायरुव्हिक ॲसिड, ATP, NH2 अँड वॉटर. ओके, तर ग्लायकोलिसिसमध्ये काय काय मिळतं आपल्याला, प्रत्येकाचे 2 मॉलिक्युल्स मिळतात, पायरुव्हिक ॲसिड, ATP, NH2 अँड वॉटर. त्याच पद्धतीने TCA सायकल ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिड सायकल. ओके, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण क्रेब्स सायकल. याच्यामध्ये आपल्याला काय मिळतं, CO2, H2O, NaDH2, FADH2 अँड ATP. ओके, फोर्थ पॉईंट आहे टेक्स प्लेस इन बोथ एरोबिक अँड अनएरोबिक रेस्पिरेशन. ग्लायकोलिसिस ही जी प्रोसेस आहे ही एरोबिक रेस्पिरेशनमध्ये पण पहिली स्टेप आहे, अनएरोबिक रेस्पिरेशनमध्ये पण पहिली स्टेप आहे. मात्र TCA सायकलमध्ये टेक्स प्लेस ओनली ड्युरिंग एरोबिक रेस्पिरेशन. TCA सायकल म्हणजे ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिड सायकल ही फक्त एरोबिक रेस्पिरेशनमध्येच होते. इट इज नॉट प्रेझेंट इन अनएरोबिक रेस्पिरेशन. कारण अनएरोबिकमध्ये काय आहे, फर्मेंटेशन आहे. तो पण एक पॉईंट तुम्ही टाकू शकतात. ओके, अनएरोबिकमध्ये काय आहे तर फर्मेंटेशन आहे. फिफ्थ पॉईंट आहे फर्स्ट स्टेप इन सेल्युलर रेस्पिरेशन इज ग्लायकोलिसिस. ओके, आपल्याला माहितीच आहे सेल्युलर रेस्पिरेशनमधली ग्लायकोलिसिस आहे आणि सेल्युलर रेस्पिरेशनमधली TCA सायकल ही काय आहे, सेकंड स्टेप आहे. ओके ओके, TCA सायकल ही काय आहे, सेकंड स्टेप आहे सेल्युलर रेस्पिरेशनमधली. सिक्स पॉईंट आहे टू मॉलिक्युल्स ऑफ ATP आर फॉर्म यूज्ड ऑफ इन ग्लायकोलिसिस. टू मॉलिक्युल्स ऑफ ATP आर यूज्ड. ATPचे 2 मॉलिक्युल्स यूज केले जातात ग्लायकोलिसिसमध्ये आणि TCA सायकलमध्ये ATP मॉलिक्युल्स आर नॉट यूज इन TCA सायकल. ओके, ATP मॉलिक्युल्सचा यूज केला जात नाही TCA सायकलमध्ये. हे ग्लायकोलिसिस आणि TCA सायकलचे डिफरन्स बघितले आपण. त्याच पद्धतीने म्हणजे तुमचे डिफरन्सवरून काय झालं, ग्लायकोलिसिसचे सगळे जे पॉईंट्स आहेत ना तुमचे शॉर्ट नोट्स पण तयार झाले. TCA सायकलचे पण शॉर्ट नोट्स तयार होऊन गेले. तर मायटोकॉन्ड्रियामध्ये त्याच्यामध्ये ॲसिटिल कोएन्झाइम ऑक्सिडाइज आहे. TCA सायकलमध्ये कोण प्रोडक्शन झालं आणि कुठे घडतं, एरोबिक रेस्पिरेशन ही सेकंड स्टेप आहे. राईट, म्हणजे तुमचे शॉर्ट नोट्स पण तयार होऊन गेलेले आहे या ठिकाणी. आता मायटोसिस आणि मिओसिस याचे डिफरन्स बघा. इझी डिफरन्स आहेत आणि हे तुमचे लर्न आहेत. ठीक आहे, तर आपण बघूया. तो फर्स्ट आहे मायटोसिसमध्ये इट इन्व्हॉल्व सिंगल डिव्हिजन रिझल्टिंग इन द फॉर्मेशन ऑफ 2 डॉटर सेल्स. ओके, सिंगल डिव्हिजन होतं, एकदाच डिव्हिजन होतं आणि 2 डॉटर सेल्स मिळतात, म्हणजे एकाचे 2 मिळतात आपल्याला. मिओसिसमध्ये काय होतं, 4 डॉटर सेल्स आर फॉर्म्ड. मिओसिसमध्ये 2दा डिव्हिजन होतं, मिओसिस फर्स्ट आणि मिओसिस सेकंड. राईट, 2दा डिव्हिजन होतं आणि त्यामध्ये आपल्याला 4 डॉटर सेल्स मिळतात. ओके, इथे मायटोसिसमध्ये सेकंड पॉईंट आहे द डॉटर सेल हॅज द सेम नंबर ऑफ क्रोमोझोम्स ॲज द पॅरेंट सेल्स. म्हणजेच डॉटर सेलमध्ये जे तयार झाले डॉटर सेल्स 2 त्याच्यामधले क्रोमोझोमची संख्या जी पॅरेंटची आहे ना तीच आहेत. कारण समजा 23 असेल तर त्याचे काय होतात, डिवायडेशनच्या अगोदर डबल होतात, 46 होतात आणि परत 23 म्हणजे पॅरेंटला 23 होते आणि डॉटरला पण 23 झाले. अशा पद्धतीने म्हणजे डॉटर सेल्स हॅज द सेम नंबर ऑफ क्रोमोझोम्स ॲज द पॅरेंट सेल्स. आणि मिओसिसमध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम्स बिकम हॅप्लॉइड इन डॉटर सेल्स. ओके, जर ते 46 असतील पॅरेंटमध्ये तर 4 डॉटर सेल्समध्ये कसे येणार आहेत ते तर 23 म्हणजे हॅप्लॉइड येणार आहे. 46 पॅरेंटमध्ये होते आणि 4मध्ये 23 अशा पद्धतीने आले, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, हाफ झाले म्हणून हॅप्लॉइड. थर्ड पॉईंट आहे क्रॉसिंग ओव्हर डज नॉट टेक्स प्लेस. मायटोसिसमध्ये क्रॉसिंगची काय आवश्यकता नाही आहे, क्रॉसिंग ओव्हर डज नॉट टेक्स प्लेस. मात्र मिओसिस क्रॉसिंग ओव्हर टेक्स प्लेस, कारण मिओसिस कशामध्ये होते पुढे तर आपल्याला तो पॉईंट आहेच. ओके,
तर क्रॉसिंग ओव्हर टेक्स प्लेस इन मिओसिस, क्रॉसिंग ओव्हर डज नॉट टेक्स प्लेस इन मायटोसिस. फोर्थ पॉईंट आहे इट प्लेज अ सिग्निफिकंट रोल इन सेल ग्रोथ. सेल ग्रोथसाठी आवश्यक आहे मायटोसिस. रिपेअरिंगसाठी सुद्धा आवश्यक आहे. हिलिंग ऑफ ओन्स, ओके, जखम पूर्ण भरण्यासाठी सुद्धा आपल्याला कशाची गरज आहे, मायटोसिस, सेल डिव्हिजन ही आवश्यक आहे. आणि मिओसिस कशासाठी आवश्यक आहे, इट इज नेसेसरी फॉर सेक्शुअल रिप्रोडक्शन. नवीन ऑर्गॅनिझम डेव्हलप होण्यासाठी, नवीन ऑर्गॅनिझम तयार करण्यासाठी मिओसिसची आवश्यकता आहे. म्हणजेच मग काय, मिओसिसचे सेल्स वेगळे आहेत, मायटोसिसचे सेल्स वेगळे आहेत. मग कोणते सेल्स आहेत बघा, फिफ्थ पॉईंट दिलेला आहे. इट मेनली टेक्स प्लेस इन द सोमॅटिक सेल्स. ओके, सोमॅटिक सेल्स किंवा स्टेम सेल्स लक्षात ठेवा, सोमॅटिक किंवा स्टेम सेल्स, राईट. स्टेम सेल्स पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. इट मेनली टेक्स प्लेस इन द सोमॅटिक कॉमा स्टेम सेल्स. आणि मिओसिस जे होतं, इट मेनली टेक्स प्लेस इन द रिप्रोडक्टिव्ह गॅमेटिक सेल्स. ओके, म्हणजेच सेक्स आलं तिथे, त्याच्यामध्ये जे डिव्हिजन होतं ते मिओसिस पद्धतीचं होतं. ठीक आहे. अजून तुम्ही लर्न करत असताना मायटोसिस आणि मिओसिसमध्ये जर तुम्हाला काही स्टेप्स आढळल्या तर ते तुम्ही लिहू शकतात. मायटोसिस तुम्ही लिहू शकतात की मायटोसिस 1 डिव्हिजन आहे, सिंगल डिव्हिजन. मिओसिसमध्ये स्टेप्स आहेत, मिओसिस फर्स्ट, मिओसिस सेकंड. मायटोसिसमध्ये तुम्ही लिहू शकतात की कॅरिओकायनेसिस आणि सायटोकायनेसिस. तसंच मिओसिसमध्ये मिओसिस फर्स्ट कशा पद्धतीचं आहे आणि मिओसिस सेकंड कशा पद्धतीचं आहे, कोणते कोणते फेजेस येतात ते पण तुम्ही डिफरन्स लिहू शकतात. ओके, ठीक आहे. तर पुढचा आपल्याला डिफरन्स आहे एरोबिक आणि अनएरोबिक रेस्पायरेशन. ओके, हे डिफरन्सेस आहेत पॉईंट. ओके, आणि ह्या पॉईंट्समध्ये आपण कशाच्या बेसवर पहिले डिफिनेशन, ओके, दोघांची डिफिनेशन, एरोबिक रेस्पायरेशनची आणि अनएरोबिक रेस्पायरेशनची डिफिनेशन माहिती आहे तुम्हाला. एरोबिक म्हणजे इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन आणि अनएरोबिक म्हणजे इन अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. ओके, मग तुम्ही ते लक्षात ठेवायचं आहे. तर बघा इथे डिफिनेशन काय दिलेली, द ब्रेकडाऊन ऑफ ग्लुकोज इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. ओके, प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. द ब्रेकडाऊन ऑफ ग्लुकोज इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन इज टू प्रोड्यूस मोर अमाऊंट ऑफ एनर्जी इज कॉल्ड ॲज एरोबिक रेस्पिरेशन. एनर्जी जास्त भेटते इथे. एरोबिक रेस्पिरेशन हा पॉईंट लक्षात ठेवायचा. अनएरोबिकमध्ये काय बघा, द ब्रेकडाऊन ऑफ ग्लुकोज इन द अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. ओके, अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन प्रोड्यूस एनर्जी इज कॉल्ड ॲज अनएरोबिक रेस्पिरेशन. ओके, अब्सेन्स ऑफ ऑक्सिजनमध्ये असेल तर अनएरोबिक आणि प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन असेल तर एरोबिक. सेकंड आहे केमिकल इक्वेशन. केमिकल इक्वेशन बघा, एरोबिकचं काय आहे, ग्लुकोज प्लस ऑक्सिजन यांचं ऑक्सिडेशन झाल्यानंतर गिव्स कार्बन डायऑक्साईड, वॉटर अँड एनर्जी हे मिळतात आपल्याला. ठीक आहे, ग्लुकोज ऑक्सिजन गिव्स कार्बन डायऑक्साईड, वॉटर अँड एनर्जी. अनएरोबिकमध्ये काय भेटतं, ग्लुकोज गिव्स लॅक्टिक ॲसिड प्लस एनर्जी. ओके, ग्लुकोजचं ऑक्सिडेशन होऊन पूर्ण ऑक्सिडेशन होत नाही अनएरोबिकमध्ये. ओके, तो पण पॉईंट आहेच. आणि तर लॅक्टिक ॲसिड आणि एनर्जी भेटतं आपल्याला. इट ऑकर्स इन, तर एरोबिक रेस्पिरेशन कुठे घडतं, तर सायटोप्लाझम इन मायटोकॉन्ड्रिया टू मायटोकॉन्ड्रिया. इट ऑकर्स इन सायटोप्लाझम टू मायटोकॉन्ड्रिया. इट आणि अनएरोबिक टेक्स प्लेस इन सायटोप्लाझम ओनली. अनएरोबिक रेस्पिरेशन फक्त सायटोप्लाझममध्येच घडतं. एनर्जी प्रोड्यूस, कशी एनर्जी एरोबिकमध्ये, तर हाय अमाऊंट ऑफ एनर्जी मिळते आणि अनएरोबिकमध्ये लेस अमाऊंट ऑफ एनर्जी मिळते ॲज कम्पेअर टू एरोबिक. एरोबिकपेक्षा अनएरोबिकमध्ये काय मिळते, कमी प्रमाणात एनर्जी मिळते. नंबर ऑफ ATP रिलीज एरोबिकमध्ये आहे 38 ATP आणि अनएरोबिकमध्ये आहे 2 ATP ओनली. राईट, म्हणजे एनर्जीचा तुम्हाला अंदाज आला. इथे 38 ATP मॉलिक्युल्स मिळतात, तिकडे अनएरोबिकमध्ये 2 ATP मॉलिक्युल्स मिळतात. फायनल प्रॉडक्ट इज कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर एरोबिकमध्ये आणि अनएरोबिकमध्ये लॅक्टिक ॲसिड ॲनिमल सेलमध्ये, कार्बन डायऑक्साईड अँड इथेनॉल प्लांट सेलमध्ये. प्लांट सेलमध्ये इथेनॉल तयार होतं आणि लॅक्टिक ॲसिड ॲनिमल सेलमध्ये. ठीक आहे. इट रिक्वायर्स, एरोबिकला ऑक्सिजन अँड ग्लुकोज टू प्रोड्यूस एनर्जी. ऑक्सिजन आणि ग्लुकोज या दोघांची गरज असते एनर्जी प्रोड्यूस करण्यासाठी. आणि अनएरोबिकमध्ये इट डज नॉट रिक्वायर ऑक्सिजन बट यूज ग्लुकोज टू प्रोड्यूस एनर्जी. फक्त ग्लुकोजने एनर्जी प्रोड्यूस तयार होते अनएरोबिकमध्ये. इकडे मात्र ऑक्सिजन आणि ग्लुकोज दोघांची आवश्यकता असते. ठीक आहे. इट इन्व्हॉल्व्स, कोणकोणत्या प्रोसेस आहेत बघा एरोबिकमध्ये, ग्लायकोलिसिस, नंतर अल्सो कॉल्ड ॲज एमडेन नॉयरॉफ परनास म्हणजेच EMP पाथवे,
द रेस्पिरेशन चेन, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर अँड ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन, अँड थर्ड आहे ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिड सायकल. या सर्व प्रोसेस घडतात. इकडे मात्र ग्लायकोलिसिस अँड फर्मेंटेशन तुम्ही एरोबिकमध्ये लिहू शकता. ग्लायकोलिसिस, ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिड आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन हे 3 लिहू शकतात तुम्ही याऐवजी. ठीक आहे, याऐवजी तुम्ही काय लिहू शकतात, तर स्टेप आहे पहिली ग्लायकोलिसिस, सेकंड आहे ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिड TCA सायकल, आणि थर्ड आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन. या 3 लिहायच्या. आणि तिकडे मात्र ग्लायकोलिसिस अँड फर्मेंटेशन अनएरोबिकमध्ये या 2च प्रोसेस आहेत. ठीक आहे. प्रोसेस कंबशन, कंप्लीट कंबशन होतं, इकडे इनकम्प्लीट होतं. इकडे कंप्लीट ऑक्सिडेशन होतं, तिकडे इनकम्प्लीट ऑक्सिडेशन होतं अनएरोबिकमध्ये. ओके. टाइप्स ऑफ प्रोसेस, इट इज लॉन्ग प्रोसेस फॉर द प्रोडक्शन ऑफ एनर्जी, इट इज फास्ट प्रोसेस इन कंपॅरिझन ऑफ एरोबिक रेस्पिरेशन. अनएरोबिक काय आहे, फास्ट आहे. एक्झाम्पल्स, एरोबिक रेस्पिरेशन ऑकर्स इन मेनी प्लांट्स अँड ॲनिमल्स इकोरॉइड्समध्ये, आणि अनएरोबिक रेस्पिरेशन ऑकर्स इन ह्युमन मसल सेल्स. ओके. अनएरोबिक रेस्पिरेशन ह्युमन मसल सेल्स. आणि सीड्स, जर्मिनेशन ऑफ सीड्स ते पण अनएरोबिक आहे, कारण ज्यावेळेस जमिनीमध्ये आपण टाकतो पाण्याचा आणि सॉईलचा थर येतो, ऑक्सिजन पोचतच नाही, ते सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन आहे. लक्षात ठेवा, जर्मिनेशन ऑफ सीड्स आणि आपले मसल सेल्स, पण ते केव्हा, एक्झरसाईजच्या दरम्यानच. ओके. आणि अजून बॅक्टेरिया, ईस्ट, प्रोकॅरियोट्समध्ये याच्यामध्ये सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन होतं. ठीक आहे. थर्ड क्वेश्चन आहे, गिव्ह सायंटिफिक रिझन्स. फर्स्ट आहे, ऑक्सिजन इज नेसेसरी फॉर कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज. ऑक्सिजनची आवश्यकता असते, याचं सायंटिफिक रिझन विचारलेलं आहे आपल्याला, की कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज. आता तुम्हाला माहिती आहे की एरोबिक रेस्पिरेशनमध्ये ग्लुकोजचं फुल ऑक्सिडेशन होतं आणि तिथे ऑक्सिजनची आवश्यकता असतेच, त्याशिवाय पूर्ण होत नाही. आणि विदाउट ऑक्सिजनचं जे होतं अनएरोबिकमध्ये ते काय होतं, तर इनकम्प्लीट ऑक्सिडेशन होतं. ठीक आहे. आता बघा त्यांनी काय सायंटिफिक रिझन काय काय आहे. ग्लुकोज कॅन बी यूज बाय 2 पाथवेज, एरोबिक अँड अनएरोबिक रेस्पिरेशन. ठीक आहे, हे तर माहिती आहे आपल्याला. ग्लुकोज आहे एनर्जी क्रिएट करण्यासाठी एरोबिक आणि अनएरोबिक अशा 2 पद्धतीने होते. ग्लुकोज इज कम्प्लिटली ऑक्सिडाइज ओनली इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन अँड रिझल्ट इन द रिलीज ऑफ एनर्जी. म्हणजेच ते कुठे, एरोबिक रेस्पिरेशनमध्ये. असं म्हणू शकता तुम्ही, इन एरोबिक रेस्पिरेशन ग्लुकोज इज कम्प्लिटली ऑक्सिडाइज ओनली इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन अँड रिझल्ट इन द रिलीज ऑफ एनर्जी. इट अंडरगोज 3 स्टेप्स. कोणकोणते, तर ग्लायकोलिसिस, क्रेब्स सायकल्स म्हणजे TCA सायकल आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन. ओके. ही पण अनएरोबिकमध्ये काय घडतं, इन अनएरोबिक रेस्पिरेशन ग्लुकोज अंडरगोज पार्शियल ऑक्सिडेशन, पार्शियल, पूर्ण ऑक्सिडेशन होत नाही, पार्शियल ऑक्सिडेशन, अँड रिझल्ट इन द रिलीज ऑफ एनर्जी विच इज कंपॅरेटिव्हली लेस टू एनर्जी रिलीज ड्युरिंग द एरोबिक रेस्पिरेशन. जी एनर्जी अनएरोबिकमध्ये मिळते ना, त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात आपल्याला कशामध्ये मिळते, तर अनएरोबिकमध्ये मिळते. ओके. एरोबिकमध्ये जेवढी मिळते त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात आपल्याला अनएरोबिकमध्ये मिळते. ठीक आहे. म्हणून ऑक्सिजन इज नेसेसरी फॉर कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज. पूर्ण एनर्जी मिळवायची असेल आपल्याला तर ऑक्सिजनची आवश्यकता आहे. ठीक आहे. तर सेकंड आहे, फायबर्स आर वन ऑफ द इम्पॉर्टंट न्यूट्रियंट. फायबर, आपण म्हणजे चोथायुक्त अन्न खातो का, तर आपण जर ज्यूस घेतलं तर ते लगेच आपल्या शरीराला लागून पडेल, लगेच आपल्याला अर्धा 1 तासात भूक लागेल. ठीक आहे. पण फायबर जर असेल, जर तसं अन्न असेल, जे भाजीपाला वगैरे आपण खातो, तर ते स्टेप बाय स्टेप हळूहळू पद्धतीने आपल्याला एनर्जी रिलीज करतं. म्हणून आपल्याला लगेच हंग्री न होता बऱ्याच काळापर्यंत आपण विदाऊट काही न खाता राहू शकतो, हे फायबर्समुळे. ओके. आणि एक्सक्रिएशनसाठी सुद्धा आवश्यक आहे. तर बघा, फायबर आर वन ऑफ द इम्पॉर्टंट न्यूट्रियंट. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, फायबर आर वन ऑफ द इम्पॉर्टंट न्यूट्रियंट बिकॉज दे हेल्प इन द डायजेशन ऑफ फूड्स अल्दो दे देमसेल्स आर नॉट डायजेस्टिबल. ते डायजेस्टिबल नाही आहेत, जरी ते डायजेस्टिबल नाही आहेत तरीसुद्धा ते कशासाठी, डायजेशनमध्ये हेल्प करतात. दे हेल्प इन द इजेक्शन ऑफ अनडायजेस्टेड सबस्टन्स. अनडायजेस्टेड म्हणजे जे पचन नाही झालं ते आपल्या शरीराच्या बाहेर काढून टाकण्यासाठी फायबरची आवश्यकता आहे. फायबर्स आर नॅचरली प्रेझेंट इन लिफी व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, सिरियल्स एक्सेट्रा. ठीक आहे. यांच्यामध्ये काय आहे, तर फायबर प्रेझेंट आहे. पुढचं आहे, सेल डिव्हिजन इज वन ऑफ द इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज ऑफ सेल अँड ऑर्गॅनिझम्स. माहितीच आहे, सेल डिव्हिजनशिवाय तर काहीच घडू शकत नाही. ग्रोथ पण होते, आपली जखम पण भरली जाते आणि नवीन ऑर्गॅनिझम पण तयार होण्यासाठी यासाठी कशाची आवश्यकता आहे, तर सेल डिव्हिजन होण्याची आवश्यकता आहेच. तर बघा पॉईंट काय काय दिलेले आहेत. सेल डिव्हिजन इज वन ऑफ द इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज ऑफ सेल अँड ऑर्गॅनिझम बिकॉज अ न्यू ऑर्गॅनिझम इज फॉर्म फ्रॉम एक्झिस्टिंग वन. त्याच्यासाठी सेल डिव्हिजनची गरज आहे. अ मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम ग्रोज ऑफ अँड इमॅसिएटेड बॉडी कॅन बी रिस्टोर्ड. म्हणजेच ग्रोथ होण्यासाठी आवश्यक आहे. मल्टीसेल्युलर म्हणजे मल्टीसेल्युलर, एक सेलपासून मल्टीसेल्युलर तयार होण्यासाठी
सेल डिव्हिजनची आवश्यकता आहे. हिलिंग ऑफ वोंड, जखम पूर्ण भरण्यासाठी सेल डिव्हिजन होईल तर जखम पूर्ण भरेल. ठीक आहे. रिपेरिंग ऑफ इंज्युअर्ड टिश्यूज, आपले टिश्यूज जर काही इंज्युअर झाले असतील ते क्लिअर होण्यासाठी सुद्धा आपल्याला सेल डिव्हिजनची आवश्यकता आहे. ग्रोथ ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, ओके, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सची ग्रोथ स्ट्रॉंगनेस होण्यासाठी सुद्धा आपल्याला सेल डिव्हिजनची गरज आहे. म्हणजे सेल डिव्हिजनशिवाय काहीच घडू शकत नाही. लहान बाळा जर मोठं व्हायचं असेल तर सेलचं डिव्हिजन झालं पाहिजे ग्रोथ होण्यासाठी, जखम झाली तर ती भरून काढण्यासाठी, आणि नवीन ऑर्गॅनिझम रिप्रोडक्शनसाठी सुद्धा सेल डिव्हिजनची गरज आहे. ठीक आहे. डी काय म्हटलं आहे बघा, समटाईम्स हायर प्लांट्स अँड ॲनिमल्स टू परफॉर्म अनएरोबिक रेस्पिरेशन. असं म्हटलं आहे की अनएरोबिक रेस्पिरेशन, आता हायर प्लांट्स आणि ॲनिमल्स काही आवश्यकता आहे का की त्यांना रेस्पिरेशन सिस्टीम आहे म्हणून ते ऑक्सिजन घेऊ शकतात, तरीसुद्धा त्यांनी असं म्हटलं आहे की अनएरोबिक रेस्पिरेशन ते पण करतात हायर प्लांट्स. असं का? केव्हा? म्हणजे ज्यावेळेस ऑक्सिजन प्रेझेंट नसेल किंवा ऑक्सिजनची कमतरता असेल तर त्यावेळेस त्यांना लिव्हिंग म्हणजेच जिवंत राहण्यासाठी, अलाइव्ह राहण्यासाठी त्यांना अनएरोबिक रेस्पिरेशन करणं गरजेचं आहे. म्हणून ते काय करतात, स्टेप घेतात अनएरोबिक रेस्पिरेशनची. जर ऑक्सिजन नसेल तर त्यांना अनएरोबिक रेस्पिरेशन घेता येते आणि त्या पद्धतीने ते एनर्जी क्रिएट करतात. मग इथे आन्सर काय दिलं आहे बघा, व्हेन देर इज डिफिशियन्सी ऑफ ऑक्सिजन, ऑक्सिजनची कमतरता असेल, ओके, व्हेन देर इज अ डिफिशियन्सी ऑफ ऑक्सिजन इन द सराउंडिंग द एरोबिक रेस्पिरेशन इज नॉट पॉसिबल, त्यावेळेस एरोबिक रेस्पिरेशन घडणारच नाही. इन सच केस ऑफ टू सर्वाईव्ह, अशा वेळेस आणि जर आपलं जिवंत राहायचं असेल, हायर प्लांट्स टू स्विच ओव्हर अ अनएरोबिक रेस्पिरेशन. इन सम ॲनिमल्स टिश्यूज इन केस ऑफ ऑक्सिजन डिफिशियन्सी सेल्स परफॉर्म अनएरोबिक रेस्पिरेशन. ह्युमन आपल्या सेल्समध्ये सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन होतं ज्यावेळेस आपण एक्सरसाइज करतो त्यावेळेस. ठीक आहे. तर नेक्स्ट आहे क्रेब्स सायकल इज अल्सो नोन ॲज सायट्रिक ॲसिड सायकल. असं का म्हटलं जातं तर ठीक आहे, क्रेब्स सायकल्स इज अल्सो नोन ॲज सायट्रिक ॲसिड सायकल बिकॉज द फर्स्ट प्रॉडक्ट फॉर्म ड्युरिंग द सायकल इज सायट्रिक ॲसिड. त्या क्रेब्स सायकलमध्ये फर्स्ट प्रॉडक्ट जो तयार होतो तो सायट्रिक ॲसिड तयार होतो, म्हणून त्याला सायट्रिक ॲसिड असंही म्हटलं जातं. सायट्रिक ॲसिड इज फॉर्म्ड बाय द कंडेन्सेशन ऑफ ॲन ॲसिटिल ग्रुप विथ ऑक्सिलॅक्सिटिक ॲसिड अँड वॉटर. ठीक आहे. फिफ्थ क्वेश्चन आहे, ॲन्सर द डिटेल्स, एक्सप्लेन द ग्लायकोलिसिस इन डिटेल्स. ओके, ग्लायकोलिसिस प्रोसेस पूर्ण डिटेल्समध्ये एक्सप्लेन करायची. तर ग्लायकोलिसिस माहिती आहे तुम्हाला की एरोबिक रेस्पिरेशनची फर्स्ट स्टेप आहे आणि अनएरोबिक रेस्पिरेशनची पण फर्स्ट स्टेप आहे. त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप ऑक्सिडेशन आणि काय काय प्रॉडक्ट्स तयार होतात तर ती पूर्ण स्टेप्स आपल्याला विचारलेली आहे की ग्लायकोलिसिस. तर बघा इथे काय म्हटलेलं आहे, प्रोसेस ऑफ ग्लायकोलिसिस वॉज डिस्कवर्ड बाय 3 सायंटिस्ट, गस्टो एमडेन, ओटो आयरॉफ अँड जॅकोब परनास अलॉंग विथ देअर कलिग्स. For this purpose, they perform experiments on muscles. Hence, glycolysis is also called as Embden-Mayrhof-Parnas pathway (EMP pathway). In aerobic respiration, glucose is oxidized in 3 steps. Okay, in aerobic respiration, glucose is oxidized in 3 steps. तुम्हाला माहिती कोणकोणती? फर्स्ट स्टेप आहे ग्लायकोलिसिस. प्रोसेस ऑफ ग्लायकोलिसिस ऑकर्स इन सायटोप्लाझम. A molecule of glucose is oxidized step by step in this process, and 2 molecules of each pyruvic acid, ATP, NADH2 and water are formed. Molecules of pyruvic acid formed in the process are converted into molecules of acetyl coenzyme A. 2 molecules of NADH2 and 2 molecules of CO2 are released during this process. Okay. Some living organisms have to perform anaerobic respiration for energy production. Glycolysis and fermentation are 2 steps of anaerobic respiration. Glucose is incompletely oxidized and less amount of energy is obtained in this type of respiration. Pyruvic acid produced through glycolysis is converted into other organic acid or alcohol with the help of some enzymes in this process. Okay. Second काय म्हटलं आहे बघा, with the help of suitable diagram explain the mitosis in details. मायटोसिस तुम्हाला डिटेल्समध्ये एक्सप्लेन करायला लावलेली. त्याच्यामध्ये स्टेप्स येतात प्रोफेज, मेटाफेज, ओके, अनाफेज आणि टिलोफेज. ओके, हे प्रोसेस येतात. तर याच्यामध्ये बघा सोमॅटिक सेल्स अँड स्टेम सेल्स डिवाइड बाय मायटोसिस. माहिती आहे आपल्याला सोमॅटिक सेल्स आणि स्टेम सेल्सचं डिवायजेशन हे जे होतं कोणतं डिवायडेशन होतं तर मायटोसिस या प्रोसेसने होतं. मायटोसिस इज कम्प्लिटली थ्रू 2 मेन स्टेप्स. Those 2 steps are karyokinesis, nuclear division, and cytokinesis, cytoplasmic division. कॅरिओ म्हणजेच न्यूक्लियस, कायनेसिस म्हणजे डिव्हिजन, म्हणून न्यूक्लियर डिव्हिजन, आणि सायटो म्हणजे सायटोप्लाझम आणि कायनेसिस म्हणजे डिव्हिजन अगेन. ओके, तर कॅरियोकायनेसिस आणि सायटोकायनेसिसच्या 2 स्टेप्स आहेत आणि कॅरियोकायनेसिसच्या परत 4 स्टेप्स आहेत. त्याच्यामध्ये पहिली प्रोफेज.
Okay, in prophase site, condensation of basically thin thread like chromosome starts. Due to this, they become short and thick and they start to appear along with their pairs of sister chromatids. Centrioles duplicate and each centriole moves to opposite poles of cells. Nuclear membrane and nucleolus starts to disappears. Okay, metaphase मध्ये काय घडतं? Nuclear membrane completely disappear in metaphase. Chromosomes complete their condensation and become clearly visible along with their sister chromatids. All chromosomes are arranged parallel to equatorial plane, central plane of the cell. Special type of flexible protein fibers, spindle fibers are formed between centromeres of each chromosomes and both centrioles. Okay, थर्ड स्टेप आहे अनाफेज. याच्यामध्ये काय घडतं तर इन अनाफेज सेंट्रोमियर स्प्लिट अँड देअर बाय सिस्टर क्रोमॅटाइड्स ऑफ ईच क्रोमोझोम सेपरेट अँड दे आर पुल्ड अपार्ट in opposite direction with the help of spindle fibers. Separated sister chromatids are called as daughter chromosomes. Chromosomes being pulled appear like bunch of bananas. In this way, each set of chromosomes reach at the opposite poles of the cell. टेलोफेज मध्ये लास्ट स्टेप आहे न्यूक्लियर डिव्हिजनची. त्याच्यामध्ये काय घडतं नेमकी लास्ट डिव्हिजनला तर द क्रोमोझोम्स विच हॅव रिच ॲट ऑपोजिट पोल्स ऑफ द सेल नाउ स्टार्ट टू despondence, due to which they again become thread-like, thin and invisible. Nuclear membrane is formed around each set of chromosomes reach at poles. Thus two daughter nuclei are formed in a cell. म्हणजे टेलोफेजमध्ये दोन सेल्स दोन न्यूक्लियर सेल्स तयार झाले, दोन न्यूक्लियर्स झालेले आहेत, दोन न्यूक्लिया तयार झालेत टेलोफेजमध्ये. फक्त आता सेलचं डिव्हिजन होणं बाकी आहे. ते कशामध्ये घडेल तर कॅरिओकायनेसिसमध्ये. ओके, in this way karyokinesis completes and cytokinesis begins. The cytokinesis divides by cytokinesis and two new cells are formed which are called as daughter cells. Okay, cytoplasm divide होतात cytokinesis मध्ये आणि two cells daughter cells तयार होतात. In this process a notch is formed at the equatorial plane of the cell which deepens, okay, खोलवर जाणे gradually and thereby two new cells are formed. However, in case of plant cells, instead of the notch a cell plate, plant cell मध्ये cell plate असतं notch ऐवजी, is formed exactly along midline of cell and the cytokinesis is completed. Okay, mitosis is essential for growth of, माहिती आहे आपल्याला कशा कशासाठी गरजेचं आहे तर मायटोसिस इज इसेन्शियल फॉर ग्रोथ ऑफ बॉडी. बिसाइड्स इट इज नेसेसरी फॉर रिस्टोरेशन ऑफ इमॅसिएटेड बॉडी ओन हिलिंग फॉर्मेशन ऑफ ब्लड सेल्स. ओके, सी आहे विथ द हेल्प ऑफ सुटेबल डायग्राम एक्सप्लेन द 5 स्टेजेस ऑफ प्रोफेज फर्स्ट ऑफ मिओसिस. ओके, तर मिओसिसमधले प्रोफेज फर्स्ट त्याच्यामध्ये स्टेप्स आहेत लॅप्टोटीन, झायगोटीन, पॅचिटीन, डिप्लोटीन, डायकायनेसिस. ह्या 5 आहेत 1 2 3 4 5. तर लॅप्टोटीन म्हणजेच काय कंडेन्सेशन मेक्स क्रोमोझोम्स बिकम डिस्टिंक्ट अँड कॉम्पॅक्ट. झायगोटीनमध्ये काय घडतं तर होमोलॉगस क्रोमोझोम्स स्टार्ट पेअरिंग टुगेदर बाय अ प्रोसेस कॉल्ड सिनॅप्सिस टू फॉर्म अ कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर कॉल्ड सिनॅप्टोनेमल कॉम्प्लेक्स. टू synapse homologous chromosomes form a complex called bivalent or tetrad. पॅचेटिनमध्ये काय घडतं लॉंगेस्ट फेज ऑफ प्रोफेज फर्स्ट. रिकॉम्बिनेशन नोडुल्स appear in this stage at the sites where crossing over has to take place between non-sister chromatids of homologous chromosomes. डिप्लोटीनमध्ये synaptonemal complex dissolves and recombinants separate from each other except at crossover sites to form X-shaped structure called chismata and dikinesis मध्ये chismata terminalis. Okay, त्यानंतर how all the life process contributes to the growth of development of the body. बॉडीच्या डेव्हलपमेंटसाठी सर्व लाईफ प्रोसेसेस ज्या आहेत त्या कशा इम्पॉर्टंट आहेत तर पहिले लाईफ प्रोसेसेस कोणकोणत्या आहेत तर बघा डायजेस्टिव्ह सिस्टम, रेस्पिरेशन, सर्क्युलेटरी सिस्टम, एक्सक्रेटरी सिस्टम, नर्वस सिस्टम ह्या इम्पॉर्टंट आहेत बिकॉज
फर्स्ट, डिफरंट सिस्टीम्स इन ऑर्गॅनिझम्स वर्क विथ कोऑर्डिनेशन. ज्या सगळ्या सिस्टम्स आहेत त्या एकमेकांच्या कोऑर्डिनेशनने वर्क करतात. ऑल द सिस्टम्स आर वर्क इंडिपेंडेंटली बट सपोर्ट्स इच अदर. ते सेपरेटली त्यांचं पूर्ण स्ट्रक्चर असल्यावर सुद्धा ते एकमेकांना सपोर्ट करतात. कशा पद्धतीने, तर बघा पुढे एक एक्झाम्पल दिलेले आहे. ऑल द सिस्टम्स आर इंटर रिलेटेड विथ इच अदर सच ॲज रेस्पिरेशन अँड डायजेशन सिस्टम्स आर रिलेटेड दॅट ऑक्सिजन. रेस्पिरेशनमधलं जे ऑक्सिजन आहे, रेस्पिरेशन ही एक सिस्टीम आहे, त्याच्यातलं जे ऑक्सिजन आहे ते कशासाठी, तर डायजेशन, फूड डायजेस्ट करण्यासाठी यूज केलं जातं, ऑक्सिडेशनसाठी. त्यानंतर पुढे आहे ऑल द डायजेस्टेड अँड ॲब्सॉर्ब न्यूट्रियंट्स आर ट्रान्सपोर्टेड टू व्हेरियस सेल्स विथ द हेल्प ऑफ ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम अँड ऑल द सिस्टम्स आर कंट्रोल बाय नर्वस सिस्टीम. म्हणजे सर्व सिस्टीम्स आपल्याला ग्रोथ अँड डेव्हलपमेंटसाठी आवश्यक आहे. या ठिकाणी क्रेब्स सायकल विथ रिॲक्शन एक्सप्लेन करायला लावलेली आहे आपल्याला. तर ह्या ठिकाणी ही वरती आहे, ओके, क्रेब्स सायकलमध्ये झालेली रिॲक्शन आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे, तर क्रेब्स सायकल इज द ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिड सायकल, TCA सायकल माहिती आहे आपल्याला. इट स्टार्ट्स आफ्टर कम्प्लिशन द प्रोसेस ऑफ ग्लायकोलिसिस. ग्लायकोलिसिस कंप्लीट झाल्यानंतर TCA सायकल तयार होते. व्हेअर द ग्लायकोलिसिस इज द फर्स्ट स्टेप ऑफ एरोबिक रेस्पिरेशन. ग्लायकोलिसिस काय आहे, तर एरोबिक रेस्पिरेशनची फर्स्ट स्टेप आहे. इन ग्लायकोलिसिस काय तयार होतं, तर 2 मॉलिक्युल्स ऑफ ॲसिटिल कोएन्झाईम A, 2 मॉलिक्युल्स ऑफ NADH2 अँड 2 मॉलिक्युल्स ऑफ CO2 तयार होतात. हे जे आहे ग्लायकोलिसिसमध्ये तयार झालेले ते TCA सायकलमध्ये यूज केले जातात. म्हणून म्हटलेलं आहे की बोथ मॉलिक्युल्स ऑफ ॲसिटिल कोएन्झाईम A एंटर्स द मायटोकॉन्ड्रिया. सायक्लिक चेन ऑफ रिॲक्शन ऑकर्स ऑन इट इन मायटोकॉन्ड्रिया. ॲसिटिल पार्ट ऑफ ॲसिटिल कोएन्झाईम A is completely oxidized through this cyclical process and molecules of CO2, H2O and NADH2, FeDH2 are derived. आणि क्वेश्चन 6 लास्ट आहे की एक आपल्याला या ठिकाणी बॉक्स देण्यात आलेला होता आणि तो काय करायला लावलेला आपल्याला, हाऊ एनर्जी इज फॉर्म फ्रॉम ऑक्सिडेशन फॅट्स अँड प्रोटीन्स. करेक्ट द डायग्राम. डायग्राम आपल्याला करेक्ट करायची होती आणि खाली या ठिकाणी तुम्हाला डायग्राम करेक्ट करून देण्यात आलेली आहे. ओके, ठीक आहे. हे 2 बॉक्स इथे पाहिजे होते दोन्ही आणि हे ॲरो इथे पाहिजे होते सेंटरला. ओके, अशा पद्धतीने हे ॲरो पाहिजे होते या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड, वॉटर अँड एनर्जी आहे, क्रेब्स सायकल आहे, ॲसिटिल कोएन्झाईम, प्युरिक ॲसिड, ग्लायकोलिसिस, कार्बोहायड्रेट्स, फॅटी ॲसिड्स, लिपिड्स राईट साईडला आणि लेफ्ट साईडला आहे अमायनो ॲसिड्स आणि प्रोटीन्स. ओके, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ह्या लेसन मॅथ सायन्स सेकंडमधील सेकंड लेसन लाईफ प्रोसेसिंग लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट फर्स्ट याची एक्झरसाइज टेक्स्टबुक एक्झरसाइज या ठिकाणी कंप्लीट केलेली आहे. ओके, तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढची एक्झरसाइज बघणार आहोत आणि याच्या अगोदर जेवढे एक्झरसाइज झालेल्या आहेत सायन्समधल्या त्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पाहावयास मिळेल. ओके, बाय, थँक्यू.